रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आपल्याकडे जर घरी भात उरला तर दुसऱ्या दिवशी नेहमी फोडणीचा भात होतो, पण आज मी तुमच्यासाठी उरलेल्या भाताची एक अगदी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे। आपण करणार आहोत उरलेल्या भाताचे वडे। भाताचे वडे करण्यासाठी आपला जो उरलेला भात आहे तो फ्रीजमध्ये असल्यामुळे त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून कुकरमध्ये एक शिट्टी करून घ्यायची किंवा मायक्रोवेव्हमध्ये 1 मिनिट गरम करून घ्यायचे। भात गरम झालेला आहे, आता तो आपण मॅश करून घेणार आहोत। भात आपला मॅश करून झालेला आहे। आता ह्यात आपण एक एक पिठं घालणार आहोत। चण्याचं पीठ 2 टेबलस्पून, कणिक 2 टेबलस्पून, मक्याचं पीठ इथे आपण घेतलेलं आहे, हे मी 3 टेबलस्पून घालणार आहे। तांदळाचं पीठ 3 टेबलस्पून, इथे आता ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हे आपल्याला 4 टेबलस्पून एवढं घालायचं आहे। आता ही सगळी पिठं आपण या भातामध्ये मिक्स करून घेऊया। भात आणि पीठ मिक्स झालेली आहेत। आता ह्यात आपण मसाले घालूया। इथे धणा जिरा पावडर आपण घेतलेली आहे, चिली फ्लेक्स 1 टीस्पून, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती साधारण 3 टीस्पून एवढी आहे, आणि चवीप्रमाणे मीठ। आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा करायचा आहे। आपला हा पिठाचा गोळा तयार आहे। आता ह्याला एक तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि वडे थापून तळून घ्यायचे। हे वडे आता आपण बटर पेपरवर थापून घ्यायचे। बटर पेपरला मी थोडंसं तेल लावलंय आणि आता आपण पाण्याचा हात घेऊन हे वडे थापायचे। हे वडे खूप पातळ करायचे नाहीयेत। तेल आपण ऑलरेडी गरम करत ठेवलेलं आहे आणि हा वडा उलटा टाकायचा, म्हणजे जी बाजू खाली आहे ती वर येणार। एक साइड पूर्ण झाल्यावर आपल्याला हा वडा उलटायचा आहे आणि उलटल्यानंतर तो प्रेस करून घ्यायचा आहे, तेव्हाच तो छान फुगतो। दोन्ही साइडनी खरपूस आपल्याला छान तळून घ्यायचं आहे आणि आपला वडा रेडी आहे, काढून घेऊया। अशा प्रकारे आपले उरलेल्या भाताचे वडे तयार आहेत। कशाबरोबरही खाऊ शकता, अगदी ग्रेव्ही, चटणी किंवा चहाबरोबरही छान लागतात। तर करून बघा आणि कसे झालेत ते कळवायला विसरू नका। अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।